शिवराय मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर मित्रांनो आज आपण नाही कुठलं ट्रेक लावलं आहे आज आपण एक मंदिराला भेट देणार आहे हे मंदिर म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि हळशीमध्ये हे मंदिर आहे तर तुम्ही माझं शकता इथून आपली गाडी आली आणि इथे पार्किंग फ्री पार्क केली गाडी पार्क केल्यानंतर माझ्या मागत होतं शिक्षणा चला आता मंदिर मामिशमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रं हवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेह निराकारमूलं तु गिराज्ञान गोपीतमीशं गिरीश करालं महाकालकालं कृपालम् गुणागार संसारपाल शाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मोलिकल्लोलिनीचारुगङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजम् आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा एकदा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू जय शिवराय